आजपासून सुरू होता यशिकाचे स्कूल. यशिकाचा असणाऱ्या आज स्कूलचा फर्स्ट डे आणि मी सकाळीच उठलेली आहे. चहा वगैरे करून खाली जाऊन फिरून सुद्धा आलेली आहे. बाल नाश्ता दिला आणि हे बघा इकडे. आज स्कूलचा फर्स्ट डे आहे आणि यशिका अजून झोपलेलीच आहे. आणि इकडे बघा 9:30 वाजलेले. नाश्त्यामध्ये मी बाबांना पपई दिली आणि एक प्लेट काढून ठेवली. यशिका आणि यशिकाचे पप्पा उठल्यानंतर खातील, कारण त्यांना दोघांनाही आवडते. आणि आता लागते मी पहिले स्वयंपाकाला. तर आज होते स्वयंपाकामध्ये मस्तपैकी पराठा आणि टमाटरची चटणी. तर टमाटरची चटणी कशी करायची ते आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आपल्याला 2 मस्त टमाटर घ्यायचे आहे, ते धुवून घ्यायचे आहे आणि खालून वरून असे गॅसवर ठेवून मस्तपैकी भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर कढईमध्ये मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्यासुद्धा आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. इथे थोड्याशा जास्त झाल्यात मिरच्या, तर मी काढून घेतल्या आहेत थोड्याफार. बट तुम्हाला जसं तिखट आवडते त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तेल टाकून मी भाजून घेतल्या. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये हा घेतला आहे सांबार. त्यानंतर लसूणची पेस्ट, त्याऐवजी तुम्ही लसूण टाकू शकता. आणि त्यानंतर जिरं, भाजलेली मिरची आणि टमाटर टाकून घ्यायचे आहेत. कापून टाकले तरी चालेल. आणि मीठ आणि कोणी कोणी साखरसुद्धा टाकते. आणि आता हे मस्तपैकी मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि इथे टमाटरची टेस्टी चटणी तयार आहे. आणि तू काय करत आहेस? पावडर लावत आहे. अच्छा, ड्रेसला लावत आहेस कि चेहऱ्याला लावत आहेस? मट की इशू. बघितला येशूचा मेकअप. आज येशूची क्यूट वाली पप्पी तुम्हाला सगळ्यांना भेटली आणि ती पण खूप क्यूट दिसत आहे. तर आज फर्स्ट डे आहे आणि आज आहे 30 तारीख, 30 जून. आजपासून येशूचं स्कूल स्टार्ट झालेलं आहे. आणि उद्यापासून तर नाही, आता 2-3 दिवस असेच जातील. पण सोमवारपासून मस्तपैकी रुटीन लागणार आहे. बिझी आणि बिझीवालंच रुटीन मलासुद्धा पाहिजे आहे. कारण बिझी जर राहिलं तर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या डोक्यातून थोड्याशा पटापट बाहेर येतात. त्याच्यामुळं बरं होईल की सोमवारपासून थोडंसं बिझी शेड्यूल होऊन जाईल. तर चला आता 15-20 मिनटात यशूची स्कूल बस येणार आहे. तर आम्ही 15-20 मिनटानंतर खाली जाणार आहोत. तर मी आता पटापट यशूची थोडीफार तयारी करून देते. Thank you.
चला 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 पिल्लू, वेड़ होता है। चला पकडून ठेवशील।